नमस्कार. कविवर्य कुसुमाग्रजांचा जन्मदिवस हा मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांच्या स्मृतीला वंदन करून मी त्यांची एक कविता सादर करते. माझ्या मराठी मातीचा. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा. हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. माझ्या मराठी मातीला नका म्हणू ही नदीन. माझ्या मराठी मातीला नका म्हणू ही नदीन. स्वर्ग लोकाहून थोर मला हिचे महिमान. स्वर्ग लोकाहून थोर मला हिचे महिमान. रत्नजडित अभंग. रत्नजडित अभंग ओवी अमृताची सखी. रत्नजडित अभंग ओवी अमृताची सखी. चारी वर्णातून फिरे सरस्वतीची पालखी. चारी वर्णातून फिरे सरस्वतीची पालखी. रसरंगात भिजला. रसरंगात भिजला येथे शृंगाराचा रस. येथे अहंता द्रवली झाले वसुधेचे घर. झाले वसुधेचे घर. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा. हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. माझ्या मराठी मातीचा नका करू अवमान. हिच्या दारिद्र्यात आहे भविष्याचे वरदान. हिच्या दारिद्र्यात आहे भविष्याचे वरदान. नाही पसरला कर. नाही पसरला कर कधी मागावयास दान. स्वर्ण सिंहासनापुढे कधी लवली न मान. स्वर्ण सिंहासनापुढे कधी लवली न मान. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा. हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा. धन्यवाद.